मित्रांनो, आजच्या या ई मास्टरी लेक्चरमध्ये आपण शिकणार आहोत ब्रिटिशांचं आर्थिक धोरण। आधुनिक भारताची सुरुवात झाल्यानंतर भारतामध्ये ज्यावेळेस ब्रिटिशांचं राज्य आलं, या ब्रिटिशांची एकच लालसा होती, जास्तीत जास्त पैसा भारतातून नेणे। सुरुवातीला जे ईस्ट इंडिया कंपनी व्यापारी निमित्ताने चालू झाली होती, फक्त व्यापार करायचं, भारतातला माल घ्यायचा, भारतामध्ये पैसे द्यायचे, भारतामधून माल घेऊन युरोपामध्ये विकायचा, ही त्या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीची टेंडन्सी होती। सुरुवात अशी होती मित्रांनो की भारतामध्ये जेवढं काही सोनं नाणं होतं हे भारतातल्या खाणीतून आलेलं नव्हतं, तर सर्व सोनं चांदी जेवढं काही भारतामध्ये सोन्याचं क्रेज होतं हे सर्वच्या सर्व सोनं हे युरोपातून आलेलं होतं। कारण भारतीय लोकांना कुठल्याही गोष्टींची आयात करायची गरज नसायची, भारतातून फक्त निर्यात व्हायची, निर्यात जास्तीत जास्त असायची। मग जी निर्यात होती ही निर्यातक देश सर्वात मोठा भारत देश होता आणि याच्यामुळे युरोपियन राष्ट्रांमधले व्यापारी भारतामध्ये सोनं घेऊन यायचे, इथला माल विकत घ्यायचे आणि हा माल विकत घेऊन तिथे जाऊन युरोपामध्ये विकायचे। याच्यामुळे सर्वच्या सर्व पैशांचा ओघ हा भारताच्या प्रती होता, जो की उलट झाला ब्रिटिश सत्तेमुळे। आता या ब्रिटिशांनी भारताची लूट केली आपण असं म्हणतो, परंतु लूट करताना त्यांनी एक धोरण राबवलं। त्यांनी कुठल्या धोरणाद्वारे त्यांनी भारताची लूट केली हे आता आपण आजच्या या चॅप्टरमध्ये बघणार आहोत। मित्रांनो, लक्षात घ्या, ब्रिटिश यायच्या आधी भारताची अर्थव्यवस्था कशी होती। ब्रिटिश येण्यापूर्वी भारत एक स्वावलंबी देश होता। स्वावलंबी म्हणजे भारताचं जे ग्राम प्रशासन होतं, कारण ग्राम म्हणजे काय, गाव। भारतामध्ये जो गाव हा घटक होता, हा गाव हा मूलभूत घटक होता, ठीक आहे। तर हे जे गाव असायचं, गावांची संख्या खूप जास्त होती। आज सुद्धा भारतामध्ये गावांची संख्या शहरांच्या तुलनेमध्ये कैक पटीने जास्त आहे। मग हे जो गाव होतं, या गावांमध्ये शासन जे होतं ते स्वशासन होतं, स्थानिक स्वशासन होतं। तिथे कुठलेही एक मोठं सरकार जे असायचं, राजा महाराजा असायचे, ते प्रत्येक गावामध्ये त्यांचे प्रतिनिधी वगैरे नाही पाठवायचे। तर गावामध्ये एक प्रकारची एक स्वशासन व्यवस्था असायची, ती वंशपरंपरागत असायची। गावामध्ये कुलकर्णी असायचे, पाटील असायचे, उत्तर भारतामध्ये ठाकूर असायचे, वेगवेगळे म्हणजे रिजन जे होते, आपले प्रदेश होते, अशामध्ये असे काही लोक असायचे की जे वंशपरंपराने त्या ठिकाणी शासन सांभाळायचे। उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये पाटील हे जे पद होतं, पाटील पद महाराष्ट्रामधलं पोलीस प्रशासन बघायचा। कुलकर्णी हे पद जे असायचं, हे कुलकर्णी म्हणजे त्याप्रमाणे आज जसं तलाठीचं काम असतं त्या प्रकारचं काम कुलकर्णी करायचं। तर अशा पद्धतीचे त्या ठिकाणी 12 बलुतेदार 18 आलुतेदार पद्धत जी आपल्या महाराष्ट्रामध्ये होती। तर एक स्वशासन पद्धत होती। शेतकरी असायचा, शेतकरी शेती करायचा, त्यातलं उत्पन्न यायचं, उत्पन्न हे सगळं गाव मिळून मग त्या ठिकाणी राजाकडे द्यायचा आणि 1/3 ते 1/6 वर ही काही जी कर पद्धती होती त्याच्यावर कर लावला नाही जायचा। परंतु आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं की ज्या प्रकारे ब्रिटिशांचं भूराजस्व धोरण होतं, या भूराजस्व धोरणामध्ये किती पटीने कर लावला जायचा आणि हा कर फक्त पैशांच्या स्वरूपात असायचा, त्या ठिकाणी धान्याच्या स्वरूपात कर देण्याची मुभा नसायची। राजा महाराजांच्या काळामध्ये किंवा प्राचीनपासून मध्ययुगीन कालखंडापर्यंत भारतीय लोक जे होते ते धान्याच्या स्वरूपात सुद्धा या ठिकाणी कर द्यायचे। अशामुळे एक प्रकारचं स्थानिक स्वशासन होतं। स्थानिक स्वशासन म्हणण्यापेक्षा शेतकरीचं काम करायचा आणि जे सगळे उद्योगधंदे होते, गावातली शेती होती, एकमेकांवर अवलंबून होती आणि एक प्रकारचं स्वशासन पण होतं आणि स्वशासन म्हणण्यासोबत एक प्रकारचं स्वावलंबन सुद्धा होतं। स्वावलंबन म्हणजे काय, तर बघा, भारतामध्ये जे काही व्यवसायाचे लोक काय करायचे, आता आपण जे कपडे घालतो पाश्चात्यांचा प्रभाव, त्याच्यामुळे शर्ट वगैरे घालतो, त्यावेळेलाही शर्ट वगैरे घालायचे, परंतु ते पारंपरिक पद्धतीचे कपडे होते। भारत हा उष्णकटिबंधीय प्रदेश असायचा, त्याच्यामुळे इथलं तापमान जास्त होतं। त्या काळात जीन्स नव्हत्या, आपण आज जशात जीन्स घालतो, जीन्समध्ये गरम होतं, तर जीन्स वगैरे नव्हत्या। त्या काळामध्ये धोतर घालायचे। साऊथमध्ये गेले तर तुम्हाला लुंगी दिसेल, चेन्नई वगैरे त्या ठिकाणी गेलं तर। उत्तर भारतामध्ये महाराष्ट्रासारख्या ठिकाणी धोतर घालायचे, लुंगी घालायचे। तर अशा प्रकारे या ठिकाणी चादरा घालायचे। उत्तर भारतामध्ये पंजाब रिजनला चादरा म्हणतात, त्याला लुंगी टाईप असतो। तर हे कपडे घालायचे आणि हे प्युअरली सुती कपडे असायचे, कुठल्याही प्रकारचे त्याच्यामध्ये मिक्सचर्स नसायचे। तर हे जे कपडे होते ट्रॅडिशनल कपडे होते, बाहेरच्या देशामधून कुठला आयात नसायची। हे जे कपडे असायचे हे भारतातच बनायचे आणि भारतातच असायचे। आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो की हे जे उद्योगधंदे होते, हे कापड काम वगैरे असेल, हे सर्वच्या सर्व इथे वापरायचे। त्याच्यामुळे याचा तोटा भारताला नव्हता की भारताला बाहेरून काही आणावं लागतंय। मसाल्याचे पदार्थ असतील भारतातच तयार व्हायचे, भारताला बाहेरून आणावे लागत नव्हते।
अशा प्रकारचं कुठल्याही वस्तू भारत जो होता, भारतातले लोक होते परदेशावर विसंबून नव्हते. त्याच्यामुळे इथले जे उद्योगधंदे होते एकमेकांना पूरक होते आणि अशामुळे एक प्रकारचं खेडेगाव जे असायचं ते खेडेगाव स्वयंपूर्ण होतं. बस खेडेगावातल्या लोकांना जास्त गरजा नव्हत्या, जास्त त्यांच्या काही उच्च आशा आकांक्षा नव्हत्या. ते साधं सरळ आणि आरोग्यदायी जीवन जगायचे. त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी दारू वगैरे यासुद्धा गोष्टी त्यावेळेस जास्त प्रमाणात होत्या. दारूसुद्धा श्रीमंत लोक प्यायचे, सामान्य व्यक्ती तसं काही काम करायचं नाही. त्यातल्या त्यात तुम्हाला विशेष वाटेल की जो चहा प्रकार आहे, चहासुद्धा भारतीयांचा नव्हता. सकाळी लोक उठले की सकाळी लोक एकतर शेतात जाण्यासाठी लवकर उठायचे आणि सुरुवातीला दूधच प्यायचे. सकाळी उठल्यावर गाई म्हशीचं दूध पितील किंवा मग सकाळी ते न्याहारी नाश्ता वगैरे करून ते शेतांमध्ये कामाला जात होते. चहा हा प्रकार आपल्याला इंग्रजांनी सवय लावली आणि चहाचं प्रोडक्शन करून आपण भारतीय आज विदाऊट चहाचं काही आपण इमॅजिन नाही करू शकत आपला दिवस. म्हणजे एक प्रकारचं राष्ट्रीय पेय होऊन गेलं आपलं चहा. तर चहासुद्धा आपल्या भारतीय लोकांच्या मानसिकतेत नव्हता. आपल्यामध्ये आपली अशी खेडी होती की आपली खेडी स्वयंपूर्ण होती. कुठल्याही भारतीय प्रदेशी मालावर आपल्याला काही त्यावर विसंबून राहावं लागत नव्हतं. तर अशी एक स्वयंपूर्ण व्यवस्था आपली आर्थिक व्यवस्था होती भारताची ब्रिटिश येण्यापूर्वी. विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या की ज्यावेळेस मुघल इरा होता, मुघल एम्पायर होतं, मुघल साम्राज्य होतं, याच्यामध्ये सुरुवातीला हळूहळू उत्तेजना द्यायला लागलं. जे काही व्यापार असतील, कला असेल, याला उत्तेजन द्यावं लागलं. परंतु जसं जसं मुघल इरा संपण्यात आला, मुघल साम्राज्याचा ऱ्हास होण्यात आला, त्यावेळेस त्या ठिकाणी भारतातली जी अर्थव्यवस्था असतील ही भारतातली अर्थव्यवस्था अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये काम करायला सुरुवात झाली. का मुघल इरा संपत होता, परंतु मुघल काळामध्ये अनेक उत्तम शहरांचा विकास झाला होता. मुघल इरा संपेपर्यंत उत्तम शहरं जी असतील भारतामध्ये, उदाहरणार्थ बनारस असेल, बनारस एक चांगलं सांस्कृतिक केंद्र झालं होतं. म्हणजे त्याला बनारस हिंदू लोकांसाठी काशी होतं, मुस्लिमांसाठी बनारस होतं. त्याला आज वाराणसी असं नाव दिलेलं आहे. तर हे बनारस असेल, त्याचबरोबर ढाका, त्याचबरोबर मुर्शिदाबाद, पटना, महाराष्ट्रामध्ये पुणे, पैठण, येवला, सोलापूर अशी गावं असतील. तर अशा उत्तम शहरांचा विकास भारतामध्ये होत होता. विकास का होत होता तर लक्षात घ्या, ही जी काही शहरं होती ही शहरं त्या कलाचं केंद्र झाली होती. कला कुठल्या कुठल्या होत्या तर काही ठिकाणी अतिशय उच्च प्रतीचे वस्त्र तयार केले जायचे. उदाहरणार्थ बनारसी शालू, बनारसी साड्या ह्या महत्त्वाच्या होत्या. त्याचबरोबर लाहोरसारखे प्रदेश होते. लाहोरला गालिचे खूप फेमस होते. गालिचे म्हणजे जे उंच प्रतीचं राहणीमान ज्यांचं होतं किंवा जे श्रीमंत लोक होते युरोपातले, हे खूप मोठे ग्राहक होते या गालिच्यांचे. कारण त्यांच्या दरबारामध्ये मोठमोठा कार्पेट त्यांना आवडायचा. अतिशय सुंदर इंडियन्स फॉर्मेशन असलेले गालिचे आम्हाला हवेत, ही त्यांची सगळ्यात आधी डिमांड होती. लाहोर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं होतं. तर अशा प्रकारे उत्तम शहरांचा विकास होत गेला. आणि या उत्तम शहरांच्या विकासामध्ये समजा हा जो भारत आहे, भारताचे जे सागरी किनारे असतील, पश्चिम तट आणि पूर्व तट, याच्यामध्ये मछलीपट्टणम, कलकत्ता, ढाका, पूर्वेकडे उत्तरेकडे पश्चिमेकडे वेंगुर्ला, कोचीन अशी जी काही बंदरं होती, या बंदरांचा विकास झाला. त्या ठिकाणी व्यापार इतका वाढला की तिथे टॅक्स जास्त मिळायला लागला. टॅक्स मिळाल्यामुळे तिथे लोकसंख्या वाढली. लोकसंख्या वाढल्यामुळे तिथे आणखी व्यापारी यायला लागले आपला माल विकायला. माल विकण्यासोबतच तिथे मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा चालू झालं. आणि अशामुळे किनाऱ्यावरचे सुद्धा जे शहर असतील सुरतसारखे, तर हे त्या ठिकाणी वाढायला लागले. सुरत शहर त्यातल्या त्यात खूप महत्त्वाचं ठरतं. सुरत शहरामध्ये अनेक व्यापारी होते. तिथे अरबी व्यापारी यायचे, युरोपियन व्यापारी यायचे, त्यातल्या त्यात पर्शियन व्यापारी यायचे, सिंधी व्यापारी यायचे, बंगाली व्यापारी यायचे. सगळ्या प्रकारचे व्यापारी तुम्हाला सुरतच्या बंदरामध्ये मिळतील. आणि म्हणून नेहमी सुरतवर वेगवेगळे आक्रमण होत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मुघल एम्पायरमध्ये ज्यावेळेस सुरत होते त्यावेळेस त्या ठिकाणी आक्रमण केलं होतं. तर अशा मोठमोठ्या शहरांचा विकास यावेळेस झाला होता. आणि भारतीय अर्थव्यवस्था खूप प्रचंड प्रमाणामध्ये निर्यातक अर्थव्यवस्था म्हणून त्या ठिकाणी सिद्ध झाली होती. जेवढाही माल भारतामध्ये बनत होता सगळा एक्सपोर्ट होता. इम्पोर्ट होत असेल तर ते होतं सोनं, चांदी आणि रत्न. अशा मौल्यवान वस्तूंचं इम्पोर्टेशन चालू झालं होतं, इम्पोर्ट चालू झालं होतं. म्हणून भारतामध्ये जास्तीत जास्त लोक श्रीमंत होत होती आणि त्या काळामध्ये लोक सुखी तरी होती. तर उत्तम शहरांच्या विकासबरोबर उत्तम कारागीर, कलाकार आणि निर्मात्यांची वृद्धी सुद्धा सुरू झाली होती. आता एक कारागीर कलाकार नेमके काय लक्षात घ्या. ढाक्यामध्ये तिथे हातमाग उद्योग होता. मग ही जी कला असते, ही कला ही 1-2 दिवसात, 1-2 वर्षात येत नसते मित्रांनो. कला निर्माण होण्यासाठी, त्यात कलाकृती तयार होण्यासाठी शेकडो हजारो वर्ष लागतात. हे जी कलाकार असायचे
या कलाकारांना वंशपरंपरागत त्यांच्या आईवडिलांकडून किंवा त्यांनी जर कुठे कामाला लागले तर त्या परंपरेपासून ती कला त्या ठिकाणी यायची. मग ती वाद्यनिर्मितीची कला असेल, ती कलाकुसरीची कला असेल, ती स्थापत्यशास्त्रातली कला असेल, तर त्याची कितीतरी वर्ष उपासना केल्यावर त्यांना ती कला अवगत व्हायची आणि ही कला प्रॅक्टिस करून ते त्यांच्यात निष्णात व्हायचे आणि याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक प्रकारचं अद्वितीयपणा ज्याला म्हणतो आपण, इनक्रेडिबिलिटी, अतुलनीयता, ज्यांची तुलना कशाशी होऊ शकत नाही, अशा उत्तम दर्जाचं काम भारतीय कलाकुसरीमध्ये दिसून यायचं. म्हणून त्याची संपूर्ण जगामध्ये डिमांड होती. आणि ही जी काही निर्मितीची कामं होती हे सामूहिक पद्धतीने स्टार्ट होण्यास सुरुवात झाली होती. त्या ठिकाणी मोठमोठे कारखाने होते. कारखाने म्हणजे आताच्या मशिनरी वगैरे तसा तुम्ही अर्थ बिलकुल घेऊ नका. कारखाने म्हणजे त्या काळामध्ये 50, 60, 100च्या वर लोक एकत्र येऊन त्या ठिकाणी रेशीमचं उत्पादन करायचे, त्या ठिकाणी वेगवेगळ्या भांड्यांचं उत्पादन करायचे, कलाकुसरीच्या वस्तूचं तयार उत्पादन करायचे. अशा प्रकारचे उत्पादनचं काम त्या ठिकाणी चालू होतं आणि याची संपूर्ण जगामध्ये निर्यात व्हायची, भारतामध्ये यायचं आणि भारतातल्या वस्तू सगळ्या जगामध्ये जात होता आणि ह्याच वस्तू होत्या. या वस्तूंची डिमांड संपूर्ण युरोपात जगात होती. म्हणूनच भारताचं आकर्षण होतं आणि म्हणूनच त्यांनी एवढा जीवाचा आटापिटा म्हणून भारताचा शोध लावला होता. सागरी मार्गाद्वारे भारतापर्यंत कसं पोहोचवायचा शोध लावला होता. कारण भारतीय मालाची एवढी डिमांड होती युरोपमध्ये. भारतीय माल वापरणे म्हणजे अतिशय श्रीमंत होणे असं त्या ठिकाणी एक गृहीत धरण्यात होतं. ज्या प्रकारे आजच्या काळामध्ये आपण ठरतो की इम्पोर्टेड वस्तू वापरतो आहे, एखादा फॉरेन ब्रँड एखादा व्यक्ती जर वापरतोय किंवा एखादी महागडी गाडी वापरतोय, ती इम्पोर्ट केलेली असेल परदेशी कंपनीची, तर आता जसं आपल्या समाजामध्ये श्रीमंतीचं लक्षण मानलं जातं, अगदी तोच प्रकार युरोपमध्ये होता. भारतीय वस्तू वापरणे म्हणजे श्रीमंत असणे हा त्या काळामध्ये समज होता. तर विचार करा, आपल्या 18व्या शतकातली भारतीय अर्थव्यवस्था किती स्ट्रॉंग होती आणि भारतीय मालाची किती मागणी होती. मित्रांनो, भारतीय कापड उद्योग, भारतातला जो कापड उद्योग होता हा सगळ्यात मोठा बेनिफिट होता भारताला. कारण का, भारत एक असा देश आहे, या भारतामध्ये उच्च दर्जाचं कापूस उत्पादन होतं. ठीक आहे. इंग्लंड, युरोपमध्ये त्या ठिकाणी शीतकटिबंधीय प्रदेश आहे, तिथे कापूस येतच नाही, कापूस उत्पादन होत नाही. त्यामुळे भारतामध्ये सर्वात जास्त कापूस उत्पादन होतं आणि भारतीय कापडाची डिमांड जगभरामध्ये खूप होती. याच्यामध्ये मस्लिन एक कापड असतं ढाक्याचं, अतिशय मऊ प्रकारचं मस्लिन असलं, रेशमी धाग्यांपासून तयार होतं. रेशीम उत्पादन आणि रेशीम धाग्यांपासून वस्त्र तयार करण्याचं काम बंगालमध्ये चालत होतं. लाहोरचे गालिचे, मागच्या पेजमध्ये सांगितलं की मोठमोठ्या श्रीमंत लोकांना, राजराजवाडे उमराव घराण्यातल्या लोकांना लाहोरचे गालिचे खूप पसंत होते. दुसरी गोष्ट, काश्मीरची शाल होती, बनारसी शाली होते, बनारसमध्ये शालू होते. जामदानी नावाचं एक वस्त्र होतं, अतिशय विस्तृत आणि जाळीदार काम त्यावर व्हायचं. आणि जरी वस्त्रे म्हणजे मित्रांनो, यामध्ये सोन्याचे तार, चांदीचे तार आणि रेशमी धागे यांचे मिश्रण करून एक उंची वस्त्र तयार करण्यात यायचं, ज्याची कॉस्ट खूप हाय होती. त्याची किंमत इतकी होती की युरोपमध्ये अतिशय श्रीमंत लोकांनाच घेणं ते परवडायचं. आणि भारतातले जरी वस्त्र परिधान करणे म्हणजे भारतातले जरी वस्त्र परिधान करण्याचा मोह ब्रिटनमधल्या, युरोपमधल्या मोठमोठ्या घराण्यांना होता. आणि या जरी वस्त्रांची खूप मोठी डिमांड होती, कारण यांच्यामध्ये सोने चांदीचे तार आणि त्यातल्या रेशीमच्या धाग्यांपासून बनायचे, दिसायला असे सुंदर असे वस्त्र होते आणि त्यांचे जे कलरफुल असे वस्त्र होते ती. त्याचबरोबर एवढा जो काही कापड मी तुम्हाला सांगितली, वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र, या वस्त्रांची डिमांड जगभरामध्ये होती. ही वस्त्र भारतामध्ये इंग्रज घ्यायला यायची, युरोपियन व्यापारी यायचे, खूप सारे सोने चांदी घेऊन यायचे, ते भारतीय व्यापाऱ्यांना द्यायचे. मग भारतीय व्यापाऱ्यांकडून ही वस्त्र घ्यायची आणि ही वस्त्र घेऊन ते इंग्लंडला जायचे. म्हणजे विचार करा, भारतामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सोनं चांदीचा ओघ होता. यामधून जो टॅक्स होता तो टॅक्स राजाला पण मिळायचा, त्या ठिकाणी राजा पण श्रीमंत व्हायचा, भारतीय जनता सुद्धा श्रीमंत असायची, व्यापारी सुद्धा श्रीमंत व्हायची. याची निर्मिती करणारे जे कारागीर असायचे, हे कारागीर सुद्धा दुर्मिळ असायचे. या कारागिरांच्या हातातली कला सर्वात महत्त्वाची असायची. हे कारागीर सुद्धा श्रीमंत व्हायचं आणि यांना जे रॉ मटेरियल पुरवणारे लोक होते हे सुद्धा श्रीमंत व्हायचे. म्हणजे एक प्रकारे अर्थव्यवस्था अशी होती की युरोपमधला सगळा पैसा भारत खेचत होता आणि भारतामधल्या या वस्तू तयार होऊन तिथे जात होत्या. दुसरी गोष्ट, खूप चांगला बॅकअप होता घरगुती, सुती आणि खाद्य उद्योगाचा. मागच्या पेजवर मी तुम्हाला दाखवलं की खूप साऱ्या त्या ठिकाणी भारताला कधीच निर्भर राहावं लागायचं नाही दुसऱ्या देशावर, दुसऱ्या राज्यावर त्या ठिकाणी कापड निर्मिती करायला. कारण भारतामध्ये लाखो महिला घरातल्या घरात त्या ठिकाणी चरखा असायचा, त्या ठिकाणी चरख्यावर सूत
तयार करून त्या ठिकाणी धागे तयार करण्याचं काम करायचं. या धाग्यापासून वस्त्र बनायचे, सदरे बनायचे अंगावरचे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये आपल्या चरखा होता. आणि याच्यामुळे भारताला कधीच डिपेंड राहावं लागलं नाही कुठल्या भारतीय किंवा इव्हन महाराष्ट्राला कधी गुजरातवर किंवा गुजरातला कधी महाराष्ट्रावर असं सुद्धा अवलंबून राहावं लागलं नाही. प्रत्येक घरात, प्रत्येक खेड्यामध्ये अशा ठिकाणी छोटे छोटे उद्योग घराघरामध्ये होते. ज्या वस्त्र तयार करण्याचे कामंसुद्धा त्या ठिकाणी व्हायचे. त्या ठिकाणी त्या वस्त्रांना कलर वगैरे दिला जायचा ट्रॅडिशनल पद्धतीने व पारंपरिक पद्धतीने. आणि अशामुळे भारतामध्ये एक चांगले घरगुती सुती खादी उद्योग तयार झाले होते. आणि हे याची ख्याती इतकी होती की सगळ्या भारतामधला जो कापड होता हा भारतीयांचा कापड परदेशामध्ये फेमस होता. इव्हन 4000 वर्षापूर्वी जे ममीज सापडले, जे प्रेत सापडले इजिप्शियन पिरॅमिडमध्ये, पिरॅमिड पाहिले ना असं, तर त्या इजिप्शियन पिरॅमिडमध्ये जे मम्मी सापडले त्यांना ज्या कापडामध्ये गुंडवलं होतं हा सुद्धा भारताचा मस्लिन कापड होता. याच्यामध्ये विचार करा की भारताची ख्याती किती होती प्राचीन काळापासून कापड उद्योगामध्ये. आणि रेशीम उद्योग जो होता तो मुर्शिदाबादला होता. चायना आणि भारतामध्ये रेशीम उद्योग असायचा. चायनाचा सिल्क रूट तुम्हाला माहीत असेल, मी पहिल्या लेक्चरला सांगितलं होतं. तर रेशीम उद्योग जो होता मुर्शिदाबाद, तर या मुर्शिदाबादचा रेशीम उद्योग खूप फेमस होता. या रेशीमची ख्याती पण खूप मोठी होती. लोकरीच्या वस्त्राचं निर्मितीचं काम राजस्थान आणि पंजाबमध्ये व्हायचं. खूप चांगल्या प्रकारचं लोकर तयार करून लोकरीचं वस्त्र शिवण्याचं काम, वस्त्र बनवण्याचं काम पंजाब आणि राजस्थानमध्ये चाललं होतं. म्हणजे भारत हा पूर्णतः कापडाचा निर्यातक देश होता. आणि कापड उद्योग हा भारताचा बॅकबोन होता. लक्षात घ्या, भारताचा बॅकबोन, ज्याने भारत की रीढ की हड्डी ही एक कपडा इंडस्ट्री. कापडामुळे भारताला खूप सारा पैसा मिळत होता, परकीय चलन मिळत होतं. आणि याच्यामुळे आपण इतर युरोपीय राष्ट्रांना खेचलं. आता भारतीय कापड उद्योगाचा ऱ्हास कसा झाला हे आता आपण हळूहळू शिकूया. मित्रांनो, तुम्हाला नवल वाटेल परंतु भारतामध्ये जहाज उद्योग सुद्धा होता. आता भारताची जी नेव्ही होती, असं आपण कुठे ऐकलं नाही की भारत खूप मोठा सागरी शक्ती होता. सागरी शक्ती भारत नव्हता, परंतु भारतामध्ये जंगलं खूप मोठी होती. आणि भारतामध्ये उंच प्रतीचं असं सागवान, देवदार, खैर असं उच्च प्रतीचं जहाज बांधायला जे लाकूड लागतं त्या लाकडाची जंगलं खूप होती. आणि लाकूड जास्त असल्यामुळे भारतामध्ये जहाज बांधणी उद्योग सुद्धा होते. विशाखापट्टणम, मसुलीपट्टणम, गोवा वगैरे वगैरे अशा ठिकाणी भारतामध्ये जहाज बनवण्याचं काम व्हायचं. अरबी व्यापारी असतील, युरोपियन व्यापारी असतील, हे सुद्धा भारतामध्ये येऊन त्या ठिकाणी जहाज बनवून घ्यायची. आणि हे लढाऊ जहाज असतील किंवा व्यापारी जहाज असतील, हे जहाज बनवून ते आपल्या ठिकाणी व्यापारासाठी उपयोगी करायची. म्हणून जहाज उद्योग सुद्धा भारतामध्ये खूप मोठा होता. जहाजां उद्योगामुळे भारतामध्ये खूप सारा पैसा यायचा बाहेरून. धातू उद्योग खूप इम्पॉर्टंट होता. धातू उद्योग म्हणजे वेगवेगळ्या धातूंवर कलाकुसरीची डिझाईन केली जायची. बघा तुम्हाला दिसतंय त्या काळातली धातूची जी भांडी होती, आणि ही धातूची भांडी साधीसुधी नव्हती. जर तुम्ही ऐकलं असेल किंवा आपली जुनी भांडी पाहिली असेल आजोबा आजींच्या काळातली, तर जर तुमच्याकडे असेल घरी तुम्ही बघू शकता. आताच्या भांड्यांमध्ये, स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांमध्ये, त्या काळातल्या पितळ आणि तांब्याच्या भांड्यांमध्ये, चांदीच्या भांड्यांमध्ये केवढा डिफरन्स होता. आणि ही जी बारीक कलाकुसर केली जायची भांड्यांवर, ही इतकी अप्रतिम असायची की युरोपीय राष्ट्रांमध्ये याची खूप मोठी डिमांड होती. म्हणून धातू उद्योग सुद्धा भारताचा चरम सीमेवर होता. आणि एक RC दत्त म्हणून एक खूप मोठे लेखक आहेत, त्यांचं एक पुस्तक होतं इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ द इंडियन इन द व्हिक्टोरियन एज, आणि हे प्रकाशित झालं होतं 1902 मध्ये. हे खूप महत्त्वाचं पुस्तक होतं. आणि असं पहिलं पुस्तक होतं की बघा 1902, आतापासून 120 वर्षापूर्वी लिहिलं गेलेलं पुस्तक आहे हे. तर हे RC दत्त जे होते यांनी हे पुस्तक लिहिलं. याच्यात त्यांनी सगळी भारताची जी अर्थव्यवस्था होती विक्टोरिया महाराणीच्या काळातली आणि त्याच्या पूर्वीची, तर पहिल्यांदा या व्यक्तीने काम केलं की ती हिस्ट्री एवढ्या डिटेलमध्ये लिहिण्याचं काम केलं की भारताची अर्थव्यवस्था कशी होती. तर त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये सांगितलं आहे की भारताचे एवढे जे काही उद्योग होते, या उद्योगांमुळे भारतामधला खूप मोठा माल परदेशी जात होता आणि परदेशातला खूप सारा पैसा सोनं चांदीच्या स्वरूपात भारतात येत होता. याच्यामुळे भारत खूप श्रीमंत देश होता. आणि या श्रीमंतीमुळेच त्याला इतर परकीय शक्ती त्याकडे आकृष्ट झाल्या होत्या.